मेरा अनंत वंदन अनंत वंदन. आई म्हणजे उद्धाराचा पाठ, गुरु म्हणजे ज्ञानाचा पाठ. पाठ जेव्हा खळखळून वाहतो तेव्हा हिरवळते वनराई. गुरूंच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय कळत नाही जीवनाची गहराई, कळत नाही जीवनाची गहिरी. अशा माझ्या आनंद गुरूंच्या चरणी वंदन करते ठाई ठाई, वंदन करते ठाई ठाई. आणि त्यांच्या चरणी धर्मपंचावर विराजित असलेले आत्मज्ञानी आत्मदर्शी सर्व विभूतींना त्रिवार वंदन. आणि गुरूंच्या चरणी एक पद्मपुष्प अर्पण करीत आहे. आनंदाचे कवितेचे नाव आहे आनंदाचे डोही आनंदच होई. आनंदाच्या डोही आनंदच होई, आनंद दरबारी जिनवाणीची गंगाबाई. भक्तांच्या हृदयी आनंद गुरु ठाई ठाई, आनंदाचे डोही आनंदच होई. आनंद हृदयी होता वात्सल्याचा झरा, गुरु कारुण्याचे सागर प्रीतीचे गुरु कारुण्याचे आगर प्रीतीचे सागर. पाहता गुरुचे वदन भक्तांचे मन थिजून जाई, आनंद दरबारी जिनवाणीची गंगाबाई. गुरु सत्याचे वारी अहिंसेचे पुजारी. पाहता गुरुचे देवळ भक्तांचे अहंकार थिजून जाई, आनंद दरबारी जिनवाणीची गंगाबाई. गुरुवाणी होती अमृत झालं, गुरुनेत्र अखंड तेवती फुलवात. गुरु चरणावरी ठेविता माता मातृप्रेम उभारी ठेवी, मातृप्रेम उभारी ठेवी. गुरु होते संकटहाचे घरी दारी जागो लागे, समाजात एकजूट हास ध्यास गुरुच्या अंतरंगात. अयंबिलतपाची आराधना खास मर्यादेचे करावे पालन, ब्रीद वाक्य गुरु बोलूनी जाऊ, गुरु दरबारी आनंदाची गंगाबाई. स्वप्न झाले साकार शिष्य लाभले गुणवंत ज्ञानवंत बुद्धिमान. कोणी जनसेवेचे व्रत धारिले, कोणी जिनवाणी अंगीकारली. कार्याचा विकास पाहुनी जन्मन थक्क होई, आनंद दरबारी आनंदाची गंगाबाई, आनंदाची गंगाबाई. जय आनंद, जय आनंद, जय आनंद. बस बस काय म्हणजे भाई काय म्हणजे चल. हां बरं. कर माझे तुळती तेथे कर माझे तुळती. जय आनंद, जय महावीर, जय आनंद, जय जिन शासन.